नमस्कार, मी नेहाज रुचकर रेसिपी या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे। श्रावण महिना चालू झालेला आहे आणि त्यानिमित्त आज आपण एक गोड रेसिपी बनवणार आहोत। तिचं नाव आहे लाप्सी। तर लाप्सी म्हणजे काय? गव्हापासून काढलेली जाडसर भरड तिला लाप्सी असं म्हणतात। चला तर साहित्याची ओळख करून घेऊया। 1 वाटी लाप्सीची भरड घेतलेली आहे, 1 वाटी गूळ, अर्धा वाटी साजूक तूप, अर्धा चमचा वेलची जायफळ पावडर, हे मिक्स ड्रायफ्रूट घेतलेलं आहे आणि गरजेपुरेसं पाणी। साहित्याची ओळख झालेली आहे, वळूया कृतीकडे। सर्वप्रथम आपण लाप्सीसाठी लागणारं पाणी उकळून घेणार आहोत। ज्या वाटीने आपण लाप्सीचा रवा घेतलेला आहे त्याच वाटीने आपण पाणी घेणार आहोत। 1 वाटी रवा घेतलेला आहे तर तिच्या तिप्पट आपण पाणी घेणार आहोत। पाणी थोडंसं अधिक झालं तरी चालेल, पण पाणी कमी होता कामा नये। पाण्याला चांगली उकळी आलेली आहे। आता हे पाणी आपल्याला बाजूला उतरून ठेवायचे आहे। इथे इंडक्शनवर पॅन चांगला तापलेला आहे, त्याच्यामध्ये आपण अर्धा वाटी तूप टाकून घेणार आहोत। मध्यम आचेवर तूप चांगलं तापलेलं आहे, त्याच्यामध्येच आपल्याला ही लाप्सीची भरड चांगली भाजून घ्यायची। लाप्सी रवा ह्या तुपामध्ये आपल्याला सतत ढवळत राहायचे। ही जी भरड आहे ती आपल्याला लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे। आता आपली लाप्सी तुपामध्ये चांगली भाजून झालेली आहे, तिला चांगला ब्राऊन रंग आलेला आहे। याच्यामध्ये आपण उकळलेलं पाणी ओतून घेणार आहोत। जे 3 वाट्या पाणी आपण उकळलेलं होतं ते आता याच्यामध्ये ओतून घेणार आहोत। थोडं थोडं पाणी आधी ओतायचं आहे। पाणी उकळलेलं घातल्यामुळे लाप्सी रवा चांगला मऊ होतो आणि लवकर शिजतो। सर्वप्रथम आपल्याला हा लाप्सी रवा शिजवून घ्यायचा आहे। त्याच्यावर मी झाकण ठेवून घेते। 5 ते 7 मिनिटं आपण झाकण ठेवणार आहोत। मध्यम गॅसच ठेवायचा आहे। लाप्सीवर झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत। झाकण उघडून पाहूया। वाव, लाप्सी शिजली का ते पाहूया। लाप्सी चांगली नरम झालेली आहे। याच्यामध्ये आता आपण गूळ मिक्स करून घेणार आहोत। 1 वाटी लाप्सी रव्यासाठी मी इथे 1 वाटी गूळ घेतलेले आहे। तुम्ही गुळाऐवजी साखरसुद्धा घेऊ शकता। गूळ बारीक करून घेतलेला आहे, तो लाप्सीमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे। गूळ आपल्याला लाप्सीमध्ये चांगला वितळवून घ्यायचं आहे। गूळ लाप्सीमध्ये चांगला वितळलेला आहे। याच्यामध्येच आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे। इथे बदाम आणि पिस्ता मी घेतलेले आहेत, ते टाकते। परत हे सर्व चांगलं ढवळून घ्यायचे। आता परत मध्यम गॅसवर 5 मिनिटं ठेवून आपल्याला वाफ काढून घ्यायची। 5 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपली लाप्सी जवळजवळ तयार झालेली आहे। तिच्यामध्ये आपण वेलची जायफळ पावडर टाकून घेऊया। इथे मी अर्धा चमचा वेलची जायफळ पावडर टाकते। परत आपल्याला एकदा लाप्सी ढवळून घ्यायची आहे। लाप्सी चांगली भाजल्यामुळे तिला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे। आता आपला लाप्सीचा शिरा तयार झालेला आहे। डिश सर्व करून घेऊया। आता आपली लाप्सीची गोड रेसिपी तयार झालेली आहे। तर ही रेसिपी तुम्ही देवाला नैवेद्य म्हणून सुद्धा बनवू शकता। तर लाप्सीचा गोड शिरा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। नोटिफिकेशन बेल पण ऑन करा, जेणेकरून आमच्या नवनवीन रेसिपी तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील। तसेच हा गोड व्हिडिओ आपल्या खाद्यप्रेमी मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा। साहित्याची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा। सोबतच आमच्या इंस्टा आणि फेसबुक पेजला नक्की फॉलो करा। तर असेच नवनवीन रेसिपींचे नवनवीन व्हिडिओ बनवतच राहू। तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत वेगवेगळ्या रेसिपींचा स्वाद घ्या आणि स्वस्थ रहा।